नमस्कार मैत्रिणींनो, मी शुभदा ओवी किचन मध्ये आपलं स्वागत आहे। तर आज आपण बघणार आहे काळा वाटाण्याचा सांबार आणि त्याच्याबरोबर आंबोळी। तर फार छान होती, कोकणातला पदार्थ आहे हा। वेगळं काहीतरी आमच्यात आवडतात आंबोळ्या आणि उसळ, त्यामुळे आपण आज करून बघूया। तर त्यासाठी काय साहित्य लागतं ते आपण बघूया। आता काळ्या वाटाण्याच्या उसळीबरोबर जे आपण आंबोळ्या करणार आहे त्यासाठी आपण 2 वाट्या तांदूळ घेतलाय। जाडा तांदूळच घेतलेला आहे आपण। 1 वाटी उडदाची डाळ घेतली, 2 चमचे हरभऱ्याची डाळ घेतली, 2-2.5 चमचे आणि अर्धा चमचा आपण मेथ्या घेतलेल्या आहेत। हे आपण एकत्र तांदूळ घालणार आणि ह्या डाळी आणि हे एकत्र घालणार। असे 2 डब्यात 2 भिजत घालणार आपण। स्वच्छ धुवून घेणार 2-3 वेळेला आणि भिजत घालणार आपण। 4-5 तासासाठी भिजत ठेवणार आपण। आता हे आपण तांदूळ भिजत घातले, दोन्ही वाट्या एकत्रच तांदूळ भिजत घातले आणि ह्या दोन्ही डाळी आणि मेथ्या, हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ आणि अर्धा चमचा मेथ्या हे भिजत घातले आणि आपण त्याच्यातच आपण हे अर्धी वाटी पोहे भिजवून घेतलेले हे पण घालणार आहे। तर तुमच्याकडे ताजा भात असला तो घातला वाटून तरी चालतो आणि पोहे घातले तरी चालतात, फक्त भिजवून घ्यायचे आणि घालायचे। आपल्याला 5 तास भिजवून घ्यायचे दोन्ही पण। आता ह्याला आपले 5 तास झालेले आहेत भिजवून। तर आपली डाळ पण चांगली भिजलेली आहे, दोन्ही डाळी मेथ्या पण छान भिजलेल्या आहेत। आपण हे पहिल्या डाळी बारीक करून घ्यायच्या आणि मग तांदूळ बारीक करायचे। आता ही अशी डाळ बारीक एकदम करून घेतलेली आपण, एकदम छान बारीक झालेली आहे डाळ, चांगली बारीक करून घ्यायची। तांदूळ जरा सरसरीत बारीक करायचा आणि हे एका भांड्यात काढून घ्यायचं। आता तांदूळ आणि पोहे पण एकत्र करून असेच सगळे बारीक करून घेऊया। आता डाळ आपण अगदी बारीक करून घेतलेली आहे आणि तांदूळ असा सरसरीत केलाय, जास्त बारीक नाही आणि अगदी जाड तर अजिबात नाही असा। आता हे दोन्ही आपण एकजीव मिक्स करून घेणार आणि परत 5-6 तासासाठी आपण ह्याला फॉर्मेट करून घेणार। म्हणजे काय होतं, आंबण्याची जी क्रिया आहे ती आपली छान होती, पीठ फुगून येतं छान आणि जाळीदार होतात आंबोळ्या, आपल्या छान जाळीदार होतात। त्यामुळे आपण हे छान एकजीव करून झाकण घालून ठेवून देणार। छान मिक्स करून झालेले आहे आपलं। तर आपण हे झाकण घालून 5-6 तास भिजवून फॉर्मेट करायला ठेवूया आपण हे। तर आता आपण हे काळे वाटाणे घेतलेले हे आपण 12 तासापूर्वी भिजत घातले होते आणि आता हे छान आपण शिजवून घेतलेले आहेत। चांगलं त्याला 7-8 शिट्ट्या काढून घ्यावे लागतात, हे लवकर शिजत नाहीत म्हणून हे शिजवून घेतले। आणि हे आपले आपण मिक्सरला जरासे शिजलेलेच आहेत, हे मिक्सरला थोडे बारीक करून घेणार आहे आपण। आणि वाटण करायसाठी आपण टोमॅटो, 1 कांदा भाजून घेतलाय आपण आणि खोबरं आणि तीळ पण भाजणार आहे आपण। खोबरं, तीळ हे भाजून घेणार आहे, आलं लसूण हे वाटणात टाकणार आहे, कोथिंबीर आपण भाजीला वापरणार आहे आणि तांबडं तिखट, जिरे, मोहरी, हिंग फोडणीसाठी, हळद, हे हिंग आणि मीठ, तेल हे आता ह्याच्यासाठी आपल्याला भाजीसाठी हे लागणार आहे। थोडा गरम मसाला आपण वापरणार आहे। तर हे आपण पीठ आपलं छान आंबलेलं आहे, एकदम छान फर्मेट झालेलं आहे। तर आता आपण हे आंबोळ्या आणि काळ्या वाटाण्याचं सांबार पहिलं करून घेऊया आणि मग आपण आंबोळ्या करूया। तीळ, खोबरं आणि आलं लसूण हे आपण बारीक करून घेतले छान भाजून आणि हा कांदा आपण भाजलेला आहे, ह्याच्यातच आपण 4-1 कढीपत्त्याची पानं घातलीत। आपण फोडणीत घालणार नाहीये त्यामुळे ह्याच्यात घालून वाटून घेणार आहे आपण छान। आणि टोमॅटो पण ह्याच्यातच घालून वाटणार आहे आपण छान। आता टोमॅटो पण ह्यात घालून घेऊ आणि सगळं मिक्सरला बारीक करून घेऊया आपण। तर आता आपण हा मसाला सगळा बारीक करून घेतलाय, कांदा, टोमॅटो, आलं लसूण, खोबरं आणि तीळ हे घातलंय आणि वाटाणा पण आपण असा ओबडधोबड वाटून घेतलेला आहे, जास्त नाही। पण हा आपल्याला गरम मसाला लागणार आहे। कढई गरम झाली आपली, तर आपण आता तेल घालून घेऊया, 2 पळ्या तेल घालूया। आता फक्त आपण थोडेसे जिरे घालणार आहे, हिंग घालणार आहे आणि हा वाटलेला मसाला घालणार आहे। याच्यातच आपण कढीपत्ता घातलेला आहे, जरा परतून घ्यायचा आणि याच्यात हळद घालायची, थोडं कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची 1 चमचा
आणि 1 चमचा आपलं तांबडं तिखट आणि हा गरम मसाला. थोडीशी कोथिंबीर पण घालूया याच्यातच आपण आणि छान परतून घेऊया. हा वाटाणा पण आपण त्या वाटणामध्ये टाकणारे. वाटण आपलं थोडंसं परतून झालेलं आहे, अजून परतायचं आहे आपल्याला थोडंसं. तर हा वाटाणा पण घालून परतणार आहे आपण, म्हणजे हे सांबर छान होतं, मिळून येतं चांगलं, म्हणून हे आपण वाटून घालतो. छान परतून घ्यायचं 1-5 मिनिटं आणि मग ह्याच्यात तो राहिलेला वाटाणा टाकायचा आणि गरम पाणी घालायचं. आपल्याला जर रस्सा कितपत पातळ घट्ट हवाय तसं बघून रस्सा करायचा. आता आपला मसाला परततोय, हे पण झालाय परतून. छान परतून घ्यायचा, म्हणजे काय होतं, वास चांगला येतो, चव चांगली येते त्याला, तेल सुटले की. आता आपण हे शिजवलेले जे वाटाणे ते आपण ह्या पाण्यासहित घालायचे आहेत. आपल्याला पाणी काढायचं नाहीये. आणि थोडंसं आपण गरम पाणी करून या भांड्यातनंच घेतलेलं आहे, ते घालून हलवून घ्यायचं. चवीने लागलं तर आपण परत घालूया चव बघून. आणि हे छान आता 5 मिनिटं उकळून घेऊ. तोपर्यंत आपण आंबोळ्या करून घेऊ लगेच. चवीने जरासं मीठ टाकून घेऊया. आता वाटाण्याचं सांबर आपलं छान उकळलेलं आहे, तर आपण हे सर्व करूया, आंबोळी आणि सांबर. आता हे पीठ आपण छान हलवून घेतलेलं आहे एकसारखं. आपल्याला असंच हवंय, जास्त पातळ नकोय आपल्याला, नाही तर थोडंसं आपण थोडंसं पाव ग्लास पाणी टाकून घेऊ आणि 1 चमचा मीठ टाकून घेऊ, त्यात 1 ते सव्वा चमचा चवीने. बाकी काही घालायचं नाही त्यात, हे असेच करायचे आता. आणि तवा गरम करायला ठेवलाय आपण. आता हे एक घालून घेऊया. छान. आता आपण हे 2 मिनिटात झाकूया आणि लगेच उलटूया आपण. तर आता हे आपण काढून घेऊया, बघूया झालंय आपलं. आपण वरनं थोडंसं तेल लावूया आणि तुम्ही जरी बटर वापरलं तरी चालेल. छान भाजली आपली, चांगली जाळी पडली आपली छान. दुसरी साईडने पण आपण तेल लावूया आणि 1-2 मिनिटं भाजून घेऊया. छान मऊ झालेत आपल्या आंबोळ्या. मोठा गॅस करून जरा भाजून घेऊया खालनं पण. छान झाली आंबोळी. आता ही दुसऱ्या बाजूनी पण आपली भाजलेली आहे छान. एवढीच भाजली तरी चालती. आणि आपण हा तवा घेतला, बिडाचा घेतला तरी चालतो. तशी कुठल्याही तव्यावर आंबोळी लगेच होती, त्यामुळं तसं काही आपल्याला अडचण येत नाही आंबोळ्या जरी करायच्या म्हटलं तरी. आता ही आपण काढून घेतली आणि असंच आपण दुसरी घालून घेणार आहे. तर तयार आहे आपलं काळा वाटाण्याचं सांबर आणि त्याच्याबरोबर आंबोळी, तांदळाची आंबोळी, डाळ आणि तांदळाची मिक्स आंबोळी. तर ही कोकणातली रेसिपी आहे, पण ही सगळ्यांनाच आवडते. आणि आंबोळी तुम्ही चटणी बरोबर खाऊ शकता, चहा बरोबर खाऊ शकता, त्यामुळे कधीही करायला काहीच हरकत नाही. तर तुम्ही नक्की करून बघा, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच आपण नवीन नवीन रेसिपीसह पुन्हा भेटू ओवी किचनमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.